आज आपण खेकड्याच्या डेंग्यांचं सूप बघतो आहोत आणि खेकड्याचा सुकं बघतो मालवणी पद्धतीचंच। दोन्ही व्हिडिओ वेगळे वेगळे बनवणार आहे, पण वाटण एकच प्रकारचं आहे, त्यामुळे वाटणाचा व्हिडिओ मी दाखवते। 3 खेकडे स्वच्छ 3 माद्या होत्या, अंड्यानी भरलेल्या आहेत। माद्या फक्त त्याचे पाय, खेकड्याचे डेंगे म्हणजे पायाचं सूप, आणि हे वेगळं केलंय आणि वाटण दाखवते। हे वेगळं सुकं बनवतं आणि हे रस्सा वेगळा बनवतो। रस्सा म्हणजे सूप मस्त गरम गरम पिण्यासाठी। सध्या सर्दी खोकला आणि व्हायरल खूप बाहेर असं चालू आहे, तर हे नक्कीच औषधी आणि उपयुक्त पडतं, गरम पडतं, त्यामुळे काळजी घ्या। म्हणून जास्त गरम मसाले वाटणात वापरले नाहीत। ओलं खोबरं अर्धी वाटी, त्याच्याही अर्धी वाटी सुकं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, 1 कांदा, 1 इंच आलं, अख्खा लसूण, 1 हिरवी पोपटीवाली मिरची, अर्धा टोमॅटो, आणि हे गरम मसाले मी फोडणीत वापरणार आहे। 3 हिरव्या वेलच्या, पाव चमचा काळी मिरी, 3 लवंग आणि थोडीशी दालचिनी। आता हे ना सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे। हे फोडणीत जाणार आहे त्यामुळे बाजूला, आणि हे सगळं आपल्याला छान असं वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आणि वाटून घ्यायचं। तर भाजून घेऊया पहिला आपण। आणि खसखस आपण ऍड करणार आहोत। टोमॅटो हे छान आता लालसर होईपर्यंत परतून घ्यायचंय। चांगलं लालसर होईपर्यंत परतून। आपण स्टीलचं भांडं वापरलंय पण ते लवकर तापतं। कांदा आपला लाल झाला, कोथिंबीर, ओले खोबरे, सुके खोबरे, आता सगळं चांगलं 5 मिनिटं तरी मीडियम टू हाय गॅसवर परतून घ्यायचं आहे। मालवणी वाटण्याचा ऑलरेडी मी एक व्हिडिओ दाखवलाय आणि शेअरही केलाय। खसखस साधारण अर्धा चमचा, खसखसीने असं चव येते सूपला। आणि हे सुकं बनवण्यासाठी सुद्धा हेच वाटण, फक्त मी गरम मसाले ॲड नाही केले, मी मालवणी मसाला वापरणार आहे ज्याच्यात ऑलरेडी गरम मसाले भरपूर असतात। आता हे छान आहे ना, थोडं त्याच्यात मीठ टाकूया। वाटणात मीठ टाकलं की वाटणाला चव येते आणि वाटण आहे ना फ्रीजमध्ये चांगलं टिकतं। साधारण जाडं मीठ वापरलं आहे, 1 चमचा, लाल झालं आहे। आता हे छान मी वाटून घेते आणि तोपर्यंत मी फोडणीची तयारी करते। फोडणी म्हणजे आपण कांदा घालणार आहोत, तेजपत्ता घालणार आहोत आणि आपले गरम मसाले। वाटण आपलं रेडी आहे आणि बघा मस्त लाल झालं। आता ह्याला आपण मिक्सरमध्ये मऊ असं वाटून घ्यायचं आहे, आणि वाटण वाटून झाल्यानंतर वाटण पहिलं फोडणीला टाकणार आणि नंतर डेंगे वाटून त्याचं रस जो दूध आहे ते काढून घेणार। जे आपण खेकड्याच्या रश्श्यात नॉर्मली डेंगे वाटून टाकतो ते, म्हणजे मालवणी कोकणाकडे हे पद्धत म्हणजे असतं, डेंगे फुकट घालवत नाही। तर आता पहिलं वाटण वाटून घेऊया। वाटण वाटेपर्यंत मिक्सरला थंड होऊन आपण फोडणीची तयारी करणार आहोत। आपण त्याच्यासाठी खेकड्याचा आणि जेव्हा गरम पडायची जेव्हा भीती असते ना, बाधू नये म्हणून, तेव्हा थोडं आहे ना तूप घालायचं। तर साधारण 1 चमचा तूप आणि 2 चमचे ऑइल फोडणीमध्ये, तेजपत्ता, आपले गरम मसाले, 1 अख्खा कांदा फोडणीसाठी, आणि चांगलं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं। ह्याच्यात कोथिंबीरही घालू शकता तुम्ही बारीक चिरून, पण आपण वाटणात ऑलरेडी घातली आहे। कांदा चांगला लाल झाला, आपलं वाटणही वाटून झालं, आपल्याला डेंगे फक्त वाटायचे। 1 पाव चमचा हळद, मालवणी मसाला। आता हे तुम्हाला सूप किती तिखट हवं त्याप्रमाणे, आणि हे घट्ट पातळ सुद्धा तुम्ही आवडीनुसार बनवा, कारण घट्ट बनवलं तर राईस बरोबर आणि भाकरी बरोबर खाता येईल, पातळ पिता येईल। पण पिण्यासाठी हवं तर पहिलं घट्ट थोडंसं राईस बरोबर भाकरीसाठी काढून घ्या, आणि नंतर मग गरम कडकडीत पाणी ॲड करा आणि पातळ करा जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं। मसाला तेलात आपण भाजला चांगला, तेलात भाजला की तो खमंग होतो। आता त्याच्यातलं ना अर्ध वाटण आपण सुक्यासाठी ठेवणार आहे,
आणि अर्ध्याचं आपण सूप बनवणार आहे आणि ते काढून घेणार मी अर्ध आणि त्याच्यातच हे डेंगे मी वाटून घेणार आहे. आता छान असं परतलं की आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहे. ह्याच्यामध्ये ना डेंग्याचं पण पाणी येणार आहे, त्यामुळे खूप जास्त पाणी घालू नका. आता आपण त्याच मिक्सरमध्ये डेंगे पहिले वाटून घेऊया. छान मीठ आपण ऑलरेडी वाटणं थोडं घातलं, जास्त नाही, रश्श्यात घालायचं पण नंतर. आता आपण आहे ना डेंगे वाटून गाळून घ्यायचे, ते दाखवते मी. पहिले मिक्सरला वाटून हे बघा, थोडं पाणी घालून वाटून घ्यायचे आणि मिक्सर पण धुवून घ्यायचं आहे आणि ह्यात आपण गाळून घेणार आहोत, म्हणून मी पाणी जास्त ॲड केलं नाही. आता त्याच्यातलं अर्ध सूपमध्ये घालणार आहे, अर्ध मी सुक्यामध्ये घालायला वापरणार, म्हणजे सुक्याला पण चव आणि ह्याची एक अप्रतिम चव असते. अर्ध्यापेक्षा जास्त मी सूपमध्ये घालणार आहे आणि बाकी मी सुक्यासाठी ठेवणार आहे. आपण सुक्याचा पण व्हिडिओ बघूया. आता आपण आणि हे एवढं आपण सुक्यासाठी ठेवणार आहोत. तर छान त्याला आपण परतून घेऊया, मिक्स करूया. बघा आता हे मला घट्ट वाटतंय थोडं, थोडंसं मी थोडंसं पातळ करते, जास्त नाही. तेच गरम पाणी जे बाजूला ठेवले आहेत ते, आणि हे आपण सूपच बनवते त्यामुळे मी ते पातळच करणार आहे. आणि ह्याच्यात तुम्ही आता अजून किती पातळ हवं ते करू शकता. आता चांगली उकळी येऊ दे. मीठ चवीनुसार, जाडं मीठ वापरले मी. मच्छीला ना जाडं मीठ असेल ना, मच्छीला चव चांगली येते नॉनव्हेजला. त्याला चांगली उकळी आली की गार्निशिंग वरून कोथिंबीर, वरून तूप आपण अर्धा चमचा परत सोडणार आहोत. आणि बटरही चालेल, म्हणजे तुम्ही प्यायला गरम गरम घ्याल तेव्हा वरनं बटर घाला, म्हणजे ते बाधत नाही, थंड पडतं पोटाला खेकड्यांचं गरम असल्यामुळे. आणि तशी अजून थंडी चालू झाली नाही, गरमी आहेच, त्यामुळे थोडंसं तूप किंवा आणि थंडीतही तूप किंवा म्हणजे पचायला बरं पडतं. आता त्याला चांगलं रटरटावून एक 5 मिनटं आपण उकळून घ्यायचं. चांगली उकळी आली आहे. गार्निशिंग कोथिंबीर आवडीनुसार. सूप पिताना पण वरून कोथिंबीर, म्हणजे बाउलमध्ये घेतलं ना की कोथिंबीर घाला. तूप वरून आपण 1 चमचा सोडणार आहोत. बस आपलं डेंग्यांचं म्हणजे खेकड्याच्या पायाचं सूप तयार आहे पिण्यासाठी.